संयुक्त विद्यमाने जाधव सर यांच्या पौष्काळ कादंबरीचं प्रकाशन समारंभ आहे। या समारंभासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर राजन कौस प्रख्यात साहित्यिक यांचं मी गावाच्या वतीने स्वागत करतो। प्रमुख पाहुणे डॉक्टर मोहन पाटील ज्येष्ठ साहित्यिक, डॉक्टर रणधीर शिंदे समीक्षक, विजय चोरमोरे ज्येष्ठ पत्रकार यांचंही मी स्वागत करतो। प्रमुख उपस्थिती श्रीनिवास विनय कुलकर्णी प्रख्यात ललित लेखक, श्रीकांत भागवत मौज प्रकाशन गृह मुंबई, अप्पासाहेब खोत ग्रामीण कथाकार, नंदकुमार मोरे शिवाजी विद्यापीठ मराठी विषय साहित्यिक, नामदेव माळे प्रख्यात लेखक उपस्थित आहेत। या सर्वांचं मी स्वागत करत आहे। सर्व पत्रकार मंडळी, पावसाळ्यावर प्रेम करणारे आपण सर्व साहित्य प्रेमी सरांचे सर्व आप्तेष्ट व मित्र परिवार, कालच सरांच्या आईचं प्रथम पुण्यस्मरण झालं। खरं तर ही कादंबरी आईच्या हस्ते प्रकाशित करणं करायचं होतं, सरांचं स्वप्न होतं करत, पण ते घडू शकलं नाही। म्हणून त्यांच्या प्रथम पुण्यस्मरणा दिवशी ही वेळ प्रकाशनाचा सोहळा आयोजित करून श्रद्धांजली अर्पण केली आहे। कादंबरी घडताना मी साक्षीदार आहे। ज्या वेळेला 2005 2018 2020 हे जे पुराचा जो काळ होता, ह्या काळात मी जाधव सरांच्या बरोबर होतो। आम्ही पलीकड शाळेत बरीच लोक आलेले असायची, धनगाव वगैरे ह्या गावची लोक तिथं भरपूर लोक आलेले असायची, आणि त्यावेळेला मी बारकाईने बघत होतो। सरांचं काम करत होते। सरांचं काम काय, तर काय चाललंय प्रत्येक ठिकाणी, काय आलं वाटप आलं, काय असं वैरण आली, काय लोक रडत होती, बावन घराचं कसं झालं, काय झालं, त्यांच्या जवळ जाणं बसणं, मी सारखं वेड्यासारखं सरांना बघत होतो। माझं लक्ष होतं सरांच्यावर, सर काय करते ते काय नाही, हे सगळ्या गोष्टी मी बघत होतो बारकाईने। पण परत लक्षात आलं, मी सरांच्यात लहानपणापासून, म्हणजे सरांच्याकडे जाणं येणं माझं पहिल्यापासूनच आहे। सरांच्याकडे अगदी 4-2 दिवसाला मी असतो का असतो, मी आलो की सरांनी प्रत्येक वेळी आईनं मला सांगायचं, आई होत्याच, आई एक वर्ष झालं जाऊ, आईनं मला सांगायचं की सर आत खोलीत आहेत। मी येईल त्या वेळेला प्रत्येक वेळी आम्ही 2-2, 3-3 तास बोलत बसणारी माणसं। जाधव सर कधीच मला म्हणजे मला भेटायला दिसायला नाही, ती म्हणजे हे आईनं बोलून घ्यायचं आलोय, 5 मिनिटं माझ्या बरोबर बोलायचं, हे ह्यांच्याच सगळ्या गोष्टी, ह्यांचं चाललेलं असायचं, काय चाललंय काय नाही, हे ह्यांचं म्हणत मी बोलतोय, पुढे ह्यांचं माझ्याकडे लक्षच नसायचं। एवढं बेबान हूं, एवढं म्हणजे मी परत विचारलं काय विषय काय, नाही जरा ते काहीतरी लिहितोय। एक दिवस मी आईला म्हटलं बोलवू नका, तुम्ही म्हटलं मी डायरेक्ट खोलीत आत गेलो। आत गेल्यानंतर ती कागद बघितली, सगळी कागद बघितली, एवढी कागद पडलेली होती तिथे, प्रत्येक म्हणजे मी त्याच्यातले 5-6 कागद माझ्या हातात लागले, 5-6 कागद हातात लागल्यानंतर मला अक्षरशः असं म्हणजे स्वतःला वाटलं की हे काय करायला लागले, वेड्यासारखा हे विषय, प्रत्येक गोष्ट म्हणजे प्रत्येक मुद्दा ती त्यावेळेला मला आठवलं ती हे त्यांच्याजवळ बसली होती, हे त्या दिवशीचा तिथला विषय आहे। बाबा ती रडत होती, ते आलेले म्हणजे जनावर घेऊन आलेली, जनावराला वैरण नाही म्हणून रडत होते ती माणसं होती। काही ठिकाणी अशी पण माणसं म्हणजे गावात जे माणसं अगदी दरारा वगैरे असतात, ती लोक सुद्धा तिथं सुद्धा जातो सर बारकाईने ऐकत बसायचे। पाऊस पडतोय वरनं, 7-7, 8-8 दिवस एकसारखा पाऊस पडतोय, पावसात अक्षरशः ह्या माणसानं अक्षरशः म्हणजे तिथं उभा राहायचं, तिथं स्वतः सगळं काय विषय बघत, म्हणजे मी स्वतः डोळ्याने हे सगळं आजमावलं। आणि परत ज्या वेळेला ही फायनल विषय आला कादंबरीचा, त्यावेळेला मी म्हटलं झालं का नाही, ह्या सगळ्या गोष्टी जुळवायला त्यांना 15 वर्ष एवढा कालावधी गेला। 15 वर्ष त्याच्या 3 पूर्तींनी बघितलं,
तीन ही वस्तुस्थिती ही कादंबरी म्हणजे असं नाही की बाबांनो काहीतरी एखादा विषय घेतला आणि विषयाबरोबर गेलो. आम्ही स्वतः मी स्वतः ती वाचलेले बघितलेली. मी तुम्हाला सांगतो मला बघायचा योग आला म्हणजे ती प्रकाशनाला जाधव सर वगैरे ही सगळी मंडळी ती ज्या वेळेला छपायचं काम चालू झालं त्यावेळेला ही लोक ज्या वेळेला तिकडे जात होती त्यावेळेला काय कागद मला बघायला मिळत त्यावेळेला लक्षात आलं की हे जी कादंबरी लिहिली ती फक्त सत्य आहे. सत्य घटना फक्त त्याच्यात नावं बदललेली असतील त्यात नाव पण कुणाला दुखवायचा वगैरे हेतू नाही पण परकडपणे तिने विषय मांडली का मांडली हे मला खरोखर म्हणजे कसं म्हणजे माझी स्वतःची आणि ते ज्या वेळेला घडलं त्यावेळेला सर आपण एक कार्यक्रम रक्ताची नाती हा विषयाचा कार्यक्रम आपण म्हणजे पुस्तकाचं अनावरण केलं यांची धावपळ हे सगळं बघून मी त्यावेळेला ठरवलं होतं की हा कार्यक्रम सुद्धा रक्ताची नाती ज्या पद्धतीने आपण सर कार्यक्रम केलता सगळे साहित्य करते त्या साहित्यात साहित्याप्रमाणे हा पण कार्यक्रम झाला पाहिजे. या पुस्तकाचं प्रकाशन एवढ्याच ताकदीचं झालं पाहिजे. ही कादंबरी लोकांच्या पर्यंत पोहोचली आणि त्याच्यातलं सगळ्यात महत्वाचा हेतू म्हणजे तुम्ही मोठे साहित्यिक आमच्या गावाला म्हणजे ऐकायला मिळेल बघायला मिळेल ह्या सगळ्या गोष्टी आल्या त्याच्यात. खरं तर मला हिथं उभारायच्या अगोदर आमच्या सगळे मित्रमंडळीनं मी एक तासभर सांगत होतो की हो कार्यक्रम मी बोलायचा नाही. हा जो कार्यक्रम आहे हा मी बोलायचा नाही. कुणी तर साहित्य कोण तर वक्ता घेईन हे कार्यक्रम सुरुवात त्या वक्त्याने केली पाहिजे असं माझं स्वतःचं मत होतं. पण ह्यांनी नाही ह्यांनी सगळ्यांनी सांगितलं तुम्ही आहे समोर तुम्ही चालवा पुढं वा पहिलं व्हायचं पुढं आणि अजून पण जरा शब्द तिरकही पडतच असतील मला वाटते. माझं जरा म्हणजे तुमच्या पुढं बोलणं म्हणजे किती शब्द माझं चुकीचं आहे ते हे मला माहिती नाही पण चुकीचं असतील तर मग मी काही नक्की लेखक वगैरे नक्कीच नाही किंवा लय वाचणाऱ्यापैकी पण नाही. पण जे चांगल्या पद्धतीने करते ते त्यांच्याबरोबर जायची ही माझी सरांच्या प्रेमापोटी तुम्ही सर्वजण उपस्थित राहिला हे बघून आम्हा सर्वांना खूप आनंद झाला. मी माझ्या वतीनं क्षितिज गुरुकुलच्या वतीनं ग्रामपंचायतीच्या वतीनं आपण सर्वांचं पुनश्च स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद जय महाराष्ट्र. धन्यवाद बापू. कारण बापूचे एवढे शब्द महत्वाचे आहेत कोणतंही नियोजन असू दे मी आहे काही काळजी करायचं कारण नाही. एवढं एक वाक्य तुमचं आमच्यासाठी